We are discussing solid state. Today we are going to discuss solid state part 22 from 12th chemistry HSC board. Today we are going to discuss extrinsic semiconductors and doping. There are two types of semiconductors, P type and N type. त्याचे आपण डिटेल्स बघणार आहोत. याच्या अगोदर आपण इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर्स असं बघितलं होतं. इंट्रिन्सिक आणि एक्स्ट्रिन्सिक सगळ्यात महत्त्वाचा फरक लक्षात ठेवायचा आहे. इंट्रिन्सिक म्हणजे प्युअर फॉर्ममधले सेमीकंडक्टर ज्यांची कंडक्टिव्हिटी कमी असते आणि एक्स्ट्रिन्सिक सेमीकंडक्टर्स म्हणजे ज्यांची कंडक्टिव्हिटी जास्त असते, कारण ते प्युअर नसतात, आपण त्याच्यामध्ये बाहेरनं पदार्थ मिसळलेले असतात. आपल्याला खेळामध्ये एक कन्सेप्ट माहीत आहे, डोपिंग नावाची. प्रत्येक खेळाडूची एक टेस्ट घेतली जाते, डोप टेस्ट म्हणतात. असं कशासाठी टेस्ट घेतली जाते की बाबा त्या खेळाडूंना कोणतंही केमिकल इंजेक्शन इन्सर्ट करून आपली एफिशियन्सी वाढवली तर नाही ना. म्हणजे नॅचरल एफिशियन्सीपेक्षा बाहेरचा कुठला तरी पदार्थ घेऊन जर एखाद्या खेळाडूनं जर एफिशियन्सी वाढवली तर ते खेळाला मान्य नसतं आणि म्हणून प्रत्येक खेळाडूची डोप टेस्ट केली जाते. म्हणजे आपल्याला एका शब्दाचा अर्थ लक्षात ठेवायचा, डोप करणे म्हणजे बाहेरचा पदार्थ आतमध्ये घेऊन एफिशियन्सी वाढवणे, कार्यक्षमता वाढवणे. तर इथं सुद्धा तसंच केलं जातं. सेमीकंडक्टर जे प्युअर असतात त्यांना इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर्स म्हणतो. अशा इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर्समध्ये ज्यावेळेस आपण एखादा बाहेरचा पदार्थ इन्सर्ट करतो, डोप करतो, त्यावेळेस त्या सेमीकंडक्टरची कंडक्टिव्हिटी वाढते. अशा प्रकारचे जे सेमीकंडक्टर्स असतात ते एक्स्ट्रिन्सिक सेमीकंडक्टर्स असतात. अशा सेमीकंडक्टरचा आपल्याला स्टडी करायचं. The conductivity of a semiconductor can be increased by doping. The process of addition of minute quantity of impurities to a semiconductor to increase its conductivity is called doping. The added impurity is called dopant. बघा, सेमीकंडक्टरची कंडक्टिव्हिटी वाढवता येते कोणत्या प्रोसेसनं? डोपिंगनं. त्यासाठी काय करावं लागतं? एक अतिशय स्मॉल क्वांटिटीमध्ये इम्प्युरिटी ॲड करावी लागते सेमीकंडक्टरमध्ये. त्या प्रोसेसला डोपिंग असं म्हणतात आणि जी इम्प्युरिटी ॲड केलेली असते त्याला डोपंट असं म्हणतात. A doped semiconductor having higher conductivity than pure intrinsic semiconductor is an extrinsic semiconductor. त्यामुळं असा डोप केलेला सेमीकंडक्टर ज्याची कंडक्टिव्हिटी हाय असते प्युअर इंट्रिन्सिक सेमीकंडक्टरपेक्षा, अशा हायर कंडक्टिव्हिटी असणाऱ्या सेमीकंडक्टरला, डोप्ड सेमीकंडक्टरला एक्स्ट्रिन्सिक सेमीकंडक्टर असं म्हणतात. There are two types of extrinsic semiconductors, namely N type and P type semiconductors. अशा एक्स्ट्रिन्सिक सेमीकंडक्टर्स म्हणजे ज्यांची आपण कंडक्टिव्हिटी वाढवलेली असते बाहेरचा पदार्थ डोप करून, इम्प्युरिटी डोप करून, अशा एक्स्ट्रिन्सिक सेमीकंडक्टरचे दोन प्रकार पडतात, N टाईप आणि P टाईप. नावातच आहे, N फॉर निगेटिव्ह, P फॉर पॉझिटिव्ह. म्हणून निगेटिव्ह टाईप सेमीकंडक्टर आणि पॉझिटिव्ह टाईप सेमीकंडक्टर N type semiconductor. N type semiconductor contains increased number of electrons in the conduction band. An N type semiconductor obtained by adding group 15 element to intrinsic semiconductor which belongs to group 14. N type semiconductor मध्ये निगेटिव्ह चार्ज एक्स्ट्रा झालेला असतो, कारण इलेक्ट्रॉन्स वाढलेले असतात कंडक्शन बँडमध्ये. म्हणून कंडक्शन बँडमध्ये इलेक्ट्रॉन वाढतात, त्यामुळे निगेटिव्ह चार्ज वाढतो आणि म्हणून अशा सेमीकंडक्टरला N टाईप सेमीकंडक्टर म्हणतात. तो कसा तयार करतात? तर ग्रुप 15ची इम्प्युरिटी. ग्रुप 15 कोणता आहे? तर नप्पास सभ्य असं आपण लक्षात ठेवलं होतं. नायट्रोजन, फॉस्फरस, अर्सेनिक, SB मीन्स अँटीमनी, BI मीन्स बिस्मुथ. हा जो ग्रुप 15 आहे त्याच्यामधले एलिमेंट्स डोप केले जातात, म्हणजे डोपंट म्हणून त्याचा वापर केला जातो, म्हणजे इम्प्युरिटी म्हणून ते ॲड केले जातात. कुणामध्ये ॲड केले जातात? तर इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर. इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर्स कोणते आहेत? तर ग्रुप 14 मध्ये जे आहेत सेमीकंडक्टर्स, म्हणजे ग्रुप 14 मधला सिलिकॉन आहे, जर्मेनियम आहे, अशा सेमीकंडक्टर ग्रुप 14 मधल्या इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर म्हणजे प्युअर सेमीकंडक्टरमध्ये ज्यावेळेस आपण ग्रुप 15चे एलिमेंट इम्प्युरिटी डोपंट म्हणून ॲड करतो त्यावेळेस N टाईप सेमीकंडक्टर तयार होतो.
एक एक्झाम्पल म्हणून बघूया. कन्सिडर फॉर एक्झाम्पल डोपिंग ऑफ सिलिकॉन, जो 14 नंबरचा ग्रुपमध्ये आहे, जो इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर आहे. त्याच्यात आपण 15 ग्रुपमधला फॉस्फरस ज्यावेळेस ॲड करतो त्यावेळेस एन टाईप सेमीकंडक्टर तयार होतो. आता एन टाईप कसा तयार होतो बघूया. SI हॅज ए क्रिस्टल स्ट्रक्चर इन विच ईच SI ॲटम इज लिंक्ड टेट्राहेड्रली टू 4 अदर सिलिकॉन ॲटम्स. सिलिकॉन ज्याचा ॲटॉमिक नंबर 14 आहे, ज्याचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स 4 आहेत, म्हणजे तो 4 बॉन्ड करतो. म्हणजेच तो 4 सिलिकॉन ॲटम बरोबर जोडले गेलेला असतो. कोणत्या शेपमध्ये? तर टेट्राहेड्रली. म्हणजे एक सिलिकॉन ॲटम 4 सिलिकॉन ॲटमला जोडलेला असतो, कारण त्याचे स्वतःचे 4 इलेक्ट्रॉन आणि अशा 4 सिलिकॉन ॲटमचे 4 असं त्याचं ऑक्टेट कंप्लीट होतं. आणि म्हणून सिलिकॉन नेहमी 4 बॉन्ड तयार करतो 4 वेगवेगळ्या सिलिकॉन ॲटम बरोबर. When small quantity of phosphorus is added to pure silicon, the phosphorus atoms occupy some vacant sites in the lattice in place of silicon atoms, as shown in figure 1.26. ह्या फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे ज्यावेळेस आपण अशा प्युअर इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर सिलिकॉनमध्ये फॉस्फरस ॲटम डोपंट म्हणून टाकतो, इम्प्युरिटी म्हणून टाकतो, त्यावेळेस ते फॉस्फरस ॲटम सिलिकॉनच्या रिकाम्या जागा त्या लॅटाईसमध्ये व्यापून घेतात. म्हणजे सिलिकॉनच्या ज्या जे रिकाम्या जागा असतात तिथं फॉस्फरस ॲटम्स बसतात. आता फॉस्फरस ग्रुप नंबर 15 मध्ये आहे, म्हणजे त्याच्याकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 5 आहेत आणि सिलिकॉनची व्हॅलन्स 4 आहे. बघूया काय झालं. बघा आता हे सगळे सिलिकॉनचे ॲटम्स ज्यांनी प्रत्येक सिलिकॉन बरोबर एक इलेक्ट्रॉन शेअर करून ऑक्टेट कंप्लीट केले. पण ज्यावेळेस ह्यांच्यामध्ये फॉस्फरस येतो त्यावेळेस फॉस्फरसचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 5 असल्यामुळं 4 सिलिकॉन बरोबर त्याचे 4 इलेक्ट्रॉन वापरले जातात आणि एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा राहतो. असा एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा राहतो तो मोबाईल इलेक्ट्रॉन म्हणून होतो, कारण तो कुठंच बांधला गेलेला नसतो. सगळ्या सिलिकॉन ॲटम बरोबर रिलेशन करण्यासाठी फॉस्फरसच्या आउटर शेलमधले 4 इलेक्ट्रॉन वापरले जातात. पण फॉस्फरस ग्रुप नंबर 15 मधला असल्यामुळे त्याच्याकडे 5 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन असतात. त्यामुळं एक इलेक्ट्रॉन त्याच्याकडे तसा शिल्लक राहतो, तो मोबाईल इलेक्ट्रॉन असतो जो सगळीकडे फिरू शकतो. The overall crystal structure of silicon remains unchanged. 4 of the 5 valence electrons of P are utilized in bonding the closest to 4 silicon atoms. Thus, phosphorus has 1 extra electron than needed for bonding. जरी फॉस्फरस ॲटम आपण डोप केले तरी सिलिकॉनचं क्रिस्टल स्ट्रक्चर आहे तसंच राहतं, त्याच्यामध्ये कुठलाही बदल होत नाही. 5 पैकी फॉस्फरसच्या 5 व्हॅलन्स इलेक्ट्रॉनपैकी 4 वापरले गेल्यामुळं 4 सिलिकॉन ॲटम बरोबर ते बॉन्डिंगसाठी वापरले जातात आणि एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन तसाच शिल्लक राहतो जो बॉन्डिंग करत नाही. Therefore, silicon doped with phosphorus has more number of electrons in the conduction band than those in the conduction band in pure SI as shown in figure 1.27. प्युअर SI मध्ये सगळेच बॉन्डिंगमध्ये वापरले गेल्यामुळे सिलिकॉनचा कंडक्शन बँड एम्प्टी होता. पण ज्यावेळेस प्युअर सिलिकॉनमध्ये आपण फॉस्फरसचे ॲटम इम्प्युरिटी म्हणून ॲड केले, फॉस्फरसची डोपिंग केली, त्यावेळेस फॉस्फरसचे इलेक्ट्रॉन आउटरमोस्ट शेलमधले शिल्लक राहिले. ते आउटरमोस्ट शेलमधले इलेक्ट्रॉन्स कंडक्शन बँडमध्ये तसे शिल्लक राहतात आणि म्हणून ज्यावेळेस आपण सिलिकॉन डोप करतो त्यावेळेस त्याच्या कंडक्शन बँडमध्ये ते एक्स्ट्रा राहिलेले इलेक्ट्रॉन इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करण्यासाठी वापरले जाऊ शकतात. म्हणजेच प्युअर सेमीकंडक्टरपेक्षा त्या डोपिंग केलेल्या सेमीकंडक्टरची कंडक्टिव्हिटी ही जास्त असणार, कारण त्याच्या कंडक्शन बँडमध्ये हे फॉस्फरसचे एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन शिल्लक असणार जे मोबाईल आहेत. ज्यावेळेस आपण इलेक्ट्रिकल पोटेन्शियल अप्लाय करू ते इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करायला मदत करणार आणि म्हणून प्युअर सिलिकॉनपेक्षा अशा डोप केलेल्या फॉस्फरसची कंडक्टिव्हिटी ही जास्त असते. फिगरच्या साह्यानं बघूया. बघा हा एन टाईप सेमीकंडक्टर आहे ज्याच्यामध्ये व्हॅलन्स बँड भरलेला आहे. जर इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर असता तर हा कंडक्शन बँड एम्प्टी होता. पण आपण फॉस्फरसची इम्प्युरिटी डोपिंग केल्यामुळं कंडक्शन बँडमध्ये सुद्धा इलेक्ट्रॉन आले. हे एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन फॉस्फरसचे आहेत आणि त्यामुळं त्याच्या कंडक्शन बँडमध्ये इलेक्ट्रॉन्स असल्यामुळं प्युअर सेमीकंडक्टरपेक्षा ह्याची इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करण्याची क्षमता जास्त होते. It is thus transparent that the conductivity of silicon doped with phosphorus is higher than that of pure silicon. म्हणजेच प्युअर सिलिकॉनपेक्षा अशा डोप केलेल्या फॉस्फरसनं डोप केलेल्या सिलिकॉनची कंडक्टिव्हिटी ही जास्त असणार.
कारण प्युअर सिलिकॉनचा कंडक्शन बँड एम्प्टी होता, पण ज्यावेळेस आपण त्याच्यात फॉस्फरस डोप केला त्यावेळेस त्याच्या कंडक्शन बँडमध्ये फॉस्फरसचे एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आले आणि म्हणून अशा डोपिंग केलेल्या सिलिकॉनची कंडक्टिव्हिटी जास्त असते. आता कंडक्टिव्हिटी वाढण्याचं कारण एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आहे म्हणजे निगेटिव्ह चार्ज आहे आणि म्हणून अशा टाईपच्या सेमीकंडक्टरला एन टाईप सेमीकंडक्टर म्हणतात. आणि म्हणून लक्षात ठेवायचं ग्रुप 14च्या सेमीकंडक्टरमध्ये जर आपण ग्रुप 15चे एलिमेंट्स टाकले की ज्यांचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 5 असतात त्यावेळेस नेहमी एक इलेक्ट्रॉन शिल्लक राहणार आहे आणि अशा एक्स्ट्रा इलेक्ट्रॉनमुळे त्या सेमीकंडक्टरची कंडक्टिव्हिटी वाढणार आहे. आणि अशा एक्स्ट्रा इलेक्ट्रॉनमुळे किंवा निगेटिव्ह चार्जमुळे जर कंडक्टिव्हिटी वाढत असेल सेमीकंडक्टरची तर अशा निगेटिव्ह चार्जमुळे त्याची कंडक्टिव्हिटी वाढते आणि म्हणून त्याला एन टाईप सेमीकंडक्टर असं म्हणतात. The electrons in conduction band move under the influence of an applied potential and conduct electricity. हे जे एक्स्ट्रा असलेले इलेक्ट्रॉन कंडक्शन बँडमध्ये असतात ते ज्यावेळेस आपण इलेक्ट्रिकल पोटेन्शियल अप्लाय करतो त्यावेळेस ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला लागतात आणि इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतात आणि म्हणून त्याची कंडक्टिव्हिटी वाढते. बिकॉज द चार्ज कॅरियर्स आर द इन्क्रीज्ड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स silicon or germanium doped with group 15 elements such as phosphorus, arsenic, Sb means antimony or bismuth Bi is an n-type semiconductor. बघा ज्यावेळेस आपण सिलिकॉन जर्मेनियम असे ग्रुप 15 मधले सेमीकंडक्टर डोप करतो ग्रुप 15 मधल्या एलिमेंट्सनी लाईक फॉस्फरस, अर्सेनिक, अँटीमनी, बिस्मुथ त्यावेळेस तिथं करंट कंडक्टिव्हिटी वाढण्याचं कारण हा निगेटिव्ह चार्ज आहे किंवा इन्क्रीज्ड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहे आणि म्हणून अशा सेमीकंडक्टरला एन टाईप सेमीकंडक्टर असं म्हणतात. दुसरा टाईप पी टाईप सेमीकंडक्टर. ए पी टाईप सेमीकंडक्टर इज प्रोड्यूस्ड बाय डोपिंग ए प्युअर सेमीकंडक्टर मटेरियल that Si silicon or G means germanium with an impurity of ग्रुप 13 एलिमेंट्स. आपण बघितलं एन टाईप सेमीकंडक्टर करताना आपण ग्रुप 14 वाल्या एलिमेंटमध्ये ग्रुप 15 वाले टाकले ज्यांच्याकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 5 होते. आता जर आपण ग्रुप 14 वाल्या एलिमेंट्समध्ये म्हणजे सेमीकंडक्टरमध्ये प्युअर सेमीकंडक्टरमध्ये जसे की सिलिकॉन जर्मेनियममध्ये जर ग्रुप 13 एलिमेंट्स टाकले ग्रुप 13 एलिमेंट्स की ज्याच्यामध्ये बोरॉन येतो म्हणजे ज्यांच्या व्हॅलन्स शेलमध्ये 3 इलेक्ट्रॉन असतात ज्यांच्या व्हॅलन्स शेलमध्ये 3 इलेक्ट्रॉन असतात. फॉर एक्झाम्पल बोरॉनचा ॲटॉमिक नंबर आहे 5 म्हणजेच त्याच्या आउटर शेलमध्ये 3 इलेक्ट्रॉन असणार. असे 3 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन असणारे ज्यावेळेस एलिमेंट ग्रुप 13 मधले एलिमेंट ज्यावेळेस आपण टाकू त्यावेळेस जो सेमीकंडक्टर तयार होईल त्याला पी टाईप सेमीकंडक्टर असं म्हणतात. आता पी टाईप म्हणजे पॉझिटिव्ह का म्हणतात ते बघूया. बघा हा एन टाईप सेमीकंडक्टर त्याचा व्हॅलन्स बँड भरलेला असतो. प्युअर इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर असेल तर कंडक्शन बँड एम्प्टी असतो पण एक्स्ट्रा इलेक्ट्रॉनमुळं तिथं कंडक्शन बँडमध्ये इलेक्ट्रॉन येतात एन टाईप सेमीकंडक्टरमध्ये. पण पी टाईप सेमीकंडक्टरमध्ये काय होतं व्हॅलन्स बँड भरलेल्याच्या ऐवजी रिकामा होतो तिथं होल्स क्रिएट होतात. आता हे होल्स का क्रिएट झाले हे आपण पुढं डिस्कस करणार आहोत. म्हणजेच एन टाईप सेमीकंडक्टर आणि पी टाईप सेमीकंडक्टरमध्ये काय फरक आहे बघा. एन टाईपमध्ये व्हॅलन्स बँड भरलेला असतो आणि कंडक्शन बँडमध्ये एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन असतात. तर पी टाईप सेमीकंडक्टरमध्ये काय असतं व्हॅलन्स बँड पार्शियली फिल्ड असतो म्हणजे रिकामा झालेला असतो तिथं होल्स क्रिएट झालेले असतात आणि कंडक्शन बँड रिकामा असतो. These elements contain less number of valence electrons than that of pure semiconductor. आता आपण जे ग्रुप 13 एलिमेंट्स डिस्कस केले की बोरॉन सारखे ज्यांच्याकडे 3 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स असतात म्हणजेच प्युअर सेमीकंडक्टरला 4 व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची गरज असते सिलिकॉन जर्मेनियम आणि अशा इम्प्युरिकडे मात्र 1 कमी असतो म्हणजे 3 इलेक्ट्रॉन्स असतात. त्यामुळे काय होतं कन्सिडर फॉर एक्झाम्पल प्युअर सिलिकॉन डोप्ड विथ बोरॉन. The boron atoms occupy normal positions of some of the silicon atoms in the lattice as shown in figure 1.28. बघा आपण एक्झाम्पल म्हणून बघूया. जर आपण इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर सिलिकॉन म्हणजे प्युअर सिलिकॉन जर डोप केला बोरॉनचा ॲटॉमिक नंबर आहे 5 म्हणजे त्याच्या व्हॅलन्स शेलमध्ये 3 इलेक्ट्रॉन आहेत 2 आणि 3 म्हणजे 3 इलेक्ट्रॉन आहेत बोरॉनकडे. मग असा जर बोरॉन ॲटम आपण सिलिकॉनमध्ये टाकला तर इथं फिगरमध्ये दिसतंय सिलिकॉनला प्रत्येकी स्वतःचे 4 इलेक्ट्रॉन असतात
म्हणजे बॉन्डिंग करण्यासाठी आणखी 4 इलेक्ट्रॉन्स असणार आहेत, पण बोरॉन मात्र 3च सप्लाय करणार आणि म्हणून 1 इलेक्ट्रॉन प्रत्येक सिलिकॉन ॲटमला कमी पडणार, म्हणजेच तिथे इलेक्ट्रॉन कमी पडणार, म्हणजेच होल क्रिएट होणार, कारण त्याला 1 इलेक्ट्रॉन कमी पडणार, कारण बोरॉनकडे जायला फक्त 3च इलेक्ट्रॉन आहेत. प्रत्येक सिलिकॉनचे स्वतःचे 4 आणि बोरॉनचे 3 आल्यामुळं एक होल क्रिएट होणार, म्हणजेच तिथे इलेक्ट्रॉन असणार नाही. Boron atom has only 3 valence electrons. It does not have enough electrons to form bonds with its 4 silicon neighbors. तो तिघाबरोबरच बॉन्ड तयार करू शकणार, चौथ्याबरोबर बॉन्ड तयार करू शकणार नाही, म्हणजे चौथ्याला तसाच इलेक्ट्रॉन मिळणार नाही. मग तिथं तसंच त्याचं होल क्रिएट राहणार, म्हणजे ती जागा रिकामी राहणार. अशा रिकाम्या जागेला होल्स असं म्हणतात. B atom forms bonds with 3 silicon atoms only. The missing 4th electron creates an electron vacancy. It is called as a hole. म्हणून जी रिकामी जागा राहील की ज्याच्या एक इलेक्ट्रॉन कमी पडल्यामुळं त्या रिकाम्या जागेला होल असं म्हणतात. फिगर 1.28 शोज द होल्स इन द व्हॅलन्स बँड ऑफ पी टाईप ऑफ सेमीकंडक्टर. आणि त्यामुळं अशा पी टाईप सेमीकंडक्टरमध्ये व्हॅलन्स बँडमध्ये रिकाम्या जागा निर्माण होतात, त्याला होल्स असं म्हणतात. बघा होल क्रिएशन, इथं होल तयार झाले. प्रत्येक सिलिकॉनला स्वतःचे 4 आणि दुसऱ्या ॲटमचे 4 असे ते ऑक्टेट कंप्लीट करतात. पण बोरॉन आल्यामुळं 3 जणांची व्हॅलन्सी कंप्लीट होते, पण चौथा मात्र त्या बोरॉन बरोबर बॉन्ड तयार करू शकत नाही, त्यामुळं त्याची व्हॅलन्सी तशीच रिकामी राहते. त्या रिकाम्या जागेला होल असं म्हणतात. ए होल हॅज ए टेंडन्सी टू ॲक्सेप्ट इलेक्ट्रॉन. आता तिथे इलेक्ट्रॉन कमी पडायला लागलाय, म्हणून त्याच्याकडं इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करण्याची टेंडन्सी असणार. फ्रॉम इट्स क्लोज व्हिसिनिटी, म्हणजे जवळच्या कुणाकडनं तरी इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करण्याची त्याची टेंडन्सी असणार. दज ए होल बिहेव्ज ॲज इफ इट इज हॅज ए पॉझिटिव्ह चार्ज. आणि त्यामुळं प्रत्येक होल पॉझिटिव्ह चार्ज असल्यासारखं बिहेव करतं, कारण त्याला 1 इलेक्ट्रॉन कमी पडतो, त्यामुळे ते इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करतं. इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करतं म्हणजेच ते पॉझिटिव्ह चार्जसारखं बिहेव करतं. The electrons in partially filled valence band move under the influence of an applied potential. The holes move in the opposite direction. त्यामुळं अशा सेमीकंडक्टरमध्ये ज्यावेळेस आपण पोटेन्शियल अप्लाय करू, प्लस मायनस चार्जला त्याला जोडू, त्यावेळेस हे होल्स इलेक्ट्रिसिटी जिकडं वाहते त्याच्या अपोजिट डिरेक्शनमध्ये ते वाहणार, म्हणजेच होल्स हे मूव्ह होणार अपोजिट डिरेक्शनमध्ये. म्हणजेच ह्या सेमीकंडक्टरची कंडक्टिव्हिटी वाढण्याचं कारण हे होल्स आहेत, म्हणजेच पॉझिटिव्ह चार्जेस आहेत. आणि म्हणून अशा टाईपच्या सेमीकंडक्टरला पी टाईप सेमीकंडक्टर असं म्हटलं जातं. रिमेंबर, एन टाईप आणि पी टाईप सेमीकंडक्टरच्या बाबतीत काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. फेदर इंट्रिन्सिक और एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर द मटेरियल इज इलेक्ट्रिकली न्यूट्रल. कुठल्याही टाईपचं सेमीकंडक्टर असू द्या, जरी त्याच्यात निगेटिव्ह इलेक्ट्रॉन असले किंवा होल क्रिएट असले तरी ते एकमेकाला असे बॅलन्स करतात की मटेरियल काय राहील, इलेक्ट्रिकली न्यूट्रल. An N type of semiconductor such as silicon doped with phosphorus has more electron S than those needed for bonding and thus it has electrons in the partially filled conduction band. N type semiconductor जसं की आपण सिलिकॉन डोप केला होता फॉस्फरसनं, त्याच्याकडे 5 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन होते, त्यामुळे 1 इलेक्ट्रॉन जो S मधला होता तो बॉन्डिंगपेक्षा एक्स्ट्रा असतो आणि त्यामुळं तो कंडक्शन बँडमध्ये तसाच राहतो. आणि म्हणून अशा N टाईप सेमीकंडक्टरला partially filled conduction band असतो. A p-type semiconductor such as silicon doped with boron has the less electrons than needed for bonding and thus has vacancies, holes in the valence band. पी टाईप सेमीकंडक्टरमध्ये आपण सिलिकॉन डोप केला होता बोरॉन, ज्याची व्हॅलन्सी 3 होती, म्हणजे 3 इलेक्ट्रॉन होते. म्हणजे सिलिकॉनला लागतात 4 इलेक्ट्रॉन आणि बोरॉनकडे असतात 3, त्यामुळे 1 इलेक्ट्रॉन कमी पडतो, त्यामुळे तिथं व्हॅकन्सीज क्रिएट होतात, त्यालाच आपण होल्स म्हणतो. आणि त्यामुळं व्हॅलन्स बँड रिकामा राहतो, म्हणजेच तिथं व्हॅलन्स बँडमध्ये व्हॅकन्सीज क्रिएट होतात. बिकॉज द चार्ज कॅरियर्स आर होल्स विच बिहेव लाईक ए पॉझिटिव्ह चार्ज, the silicon or germanium doped with group 13 elements like boron, gallium or indium
इज ए पी टाईप सेमीकंडक्टर. आणि त्यामुळं आपण असे ग्रुप 13 एलिमेंट्स ज्यांची व्हॅलन्सी 3 आहे किंवा ज्यांच्या व्हॅलन्स शेलमध्ये 3 इलेक्ट्रॉन्स आहेत, कोणते? बोरॉन, गॅलियम, इंडियम, असे जर आपण मिसळले सिलिकॉन किंवा जर्मेनियममध्ये ग्रुप 14 एलिमेंट्समध्ये, तर त्यावेळेस तिथं इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करण्याचं कारण हे होल्स आहेत जे पॉझिटिव्हली चार्जड आहेत, आणि म्हणून अशा सेमीकंडक्टरला पी टाईप सेमीकंडक्टर असं म्हणतात. थँक्यू.